Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. त्या भागाचं वेलनेस पोर्शन तुमचा भेटलो आणि हो सगळं पोर्शन सगळ्याच लेखकांच्या साहित्यात माहिती असणार. सहस्त्रकाळ एखादं साहित्य निर्माण करतो, शेकड्यानंतर एखादा दुसरं साहित्य निर्माण करतो, ज्याच्या साहित्यात अशा तऱ्हेच्या समाजाच्या वेलनेस पोर्शनाचे परिमित परिणाम दृष्टी पडतले असं एक आमच्या मधलं साहित्य म्हणजे महाबळेश्वर साहित्य. कोकणी म्हणून पित्तातरी गरम एखादा मनीस जरी जन्म घेता तरी त्याने मोठे कुटुंब जरी केले तरी आमच्याकडे लक्षात येणार. आज आम्हाला एखादा आमदार आयलो, मंत्री आयलो, मुख्यमंत्री आयलो, राज्यपाल आयलो जर आम्ही कुठून त्यांना अभिवादन करतले बिकॉज दॅट आर पॉलिटिकल पोझिशन. पण आमच्या भागात भारतातला सर्वोच्च साहित्य पुरस्कार मिळवलेला व्यक्ती त्यांना जन्मात आहे, त्यांना पोचता, त्यांना वाढला या भेटूच त्या विकास झाला आणि काही जे परिणाम काही जे मांडला साहित्यातल्या तर या भेटबद्दलच परिणाम, या माणसाबद्दलच परिणाम घडी काय पात्र आमच्यामध्ये बदलला असतात. अशा एका साहित्याबद्दल आमच्यामध्ये तिथला आदरभाव असतात आमच्याकडे खूप असतात, खूप कमी आहे. सगळे भाषेत ते होत आहे, सगळे लोकांकडे ते होत आहे. लेखक प्रत्येक लेखक कितीतरी सांगचे असतात, बरे सांगचे असतात आणि तो कोण सांगचे असतो तर हाता लेखन घेईना. जे सांगतात ते सगळ्या लोकांकडे पोहोचतात भारतातल्या आणि लेखकांचा उद्देश सफल जाऊच आहे. आणि प्रत्येक लेखकाला इच्छा असता आपले पुस्तक आपण जे सांगतात ते चढांचं लोकांना वाचचे आणि चढांचं लोकांकडे पावचे म्हणून.